अरे आई नावाची वाटते देवालाही नवलाई, साक्षात पांडुरंग परमात्मा स्वतःला म्हणून घेतो विठाई. कितीतरी ऐकलं असेल, कुठेतरी ऐकलं असेल. महाराज वांज असं कुळ होतं, वांज कुळामध्ये लेकरू जन्माला येत नव्हतं. सुनेने नाटक केलं, मला दिवस राहिले आहेत, मला डोहाळे लागलेत. नवऱ्याने विचारलं काय पाहिजे ग तुला? काही नाही, तुमच्या आईचं काळीज मला डोहाळ्यामध्ये पाहिजे. बायकोच्या प्रेमापोटी लेकरांना आई दिसली नाही. आईला सांगितलं चल तुला तीर्थयात्रेला नेऊन आणतो. पोरगा घेऊन गेला, अडे रानात नेलं, वनात नेलं. आईला विचारलं मी काय मागितलं तर देशील का ग? माई म्हणली जीवही माग की रे बाळा, तुझ्यासाठीच तर आहे. 9 महिने गर्भात सांभाळलंय, नाळ तोडून तुला जन्माला घातलंय, रक्ताचं दूध करून तुला पाजलंय. जेव्हा तू आजारी होता ना, जेव्हा तू अंथरूण ओलं करायचंस ना, अरे बाळा ओल्या अंथरुणावर मी झोपायचे आणि कोरड्यावर तुला झोपवायचे रे. एवढा जीव माझा तुझ्यात गुंतलाय, तू मागेल ते देईल, माग ना. आई मला तुझं काळीज हवंय. एवढंच का रे बाळा? आईनं विळा घ्यावा, हृदय कापावं, त्यातलं काळीज पोराच्या हातात द्यावं. आईचा प्राण जावा, लेकराने काळीज घेऊन पळत पळत आनंदाने बायकोकडे निघावं. ठेच लागावी, ठेच्यानं काळीज खाली पडावं आणि काळीज बोलावं बाळा तुला लागलं का रे? कारण ते काळीज माझ्या आईचं होतं, ज्या आईची नाळ त्या लेकराशी जोडलेली होती, पण त्या लेकराला ते कळलं नाही. महाराज ही माय आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला काय तुझे उपकार फिटणार नाही. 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 लहानपणी मी खेळत खेळत, लहानपणी मी खेळत खेळत होतच बागेताना. आई तुझा होतच बागेताना. अमृताहून गोड आई पाजला असताना. अमृताहून गोड आई पाजला असताना. तुझ्या उपकाराची, तुझ्या उपकाराची कधी जाणीव झालीच नाही. अनमोल जन्म दिला गं तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गं तुझे उपकार फिटणार नाही. शाळेतून घरी येताना, शाळेतून घरी येताना उशीर मजला होई गाई. उशीर मजला होई. गल्लो गल्ली बाट पाशी तू ग माझी आई. गल्लो गल्ली बाट पाशी तू ग माझी आई. तुझ्या या उपकाराची, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झालीच नाही. अनमोल जन्म दिला गं तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गं तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला काय तुझे उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही. महाराज आज वर्ष झालं एका आईला जाऊन, त्या वर्षभरात त्यांच्या लेकरांनी काय काय दुःख सोसले हे त्यांना विचार. ज्यावेळेस माय गेली ना, अख्खे नातेवाईक जमा झाले. सगळ्यांनी सांगितलं बाळा नको रडू, मी तुझ्या आई सारखी आहे. पण या वर्षभरात यांना कळलं असेल आई सारखी जरी असले तरी आई आई असते. महाराज आई सारखे असू शकतात, आई नसू शकतात. ज्या वेळेस त्यांच्यावर दुःखाचा डोंगर आला ना, ज्या वेळेस त्यांच्यावर कशी दिवस आले ना, ज्या वेळेस त्यांना ठेच लागली ना, त्या वेळेस पदराच्या आड घ्यायला, कुशीत घ्यायला आणि डोक्यावरून हात फिरवायला माय शिल्लक. म्हातारी कोपऱ्यात बसलेली माझी माय असू द्या, तिच्या पोटात भाकरी नाही दिलेली सुनेने, पण ती माय लेकराला विचारते जेवायला बस, मी वाढते तुला. दिसत नाहीये माझ्या आईला तरी वाढतीये.
हात थरथर कापतायत तरी वाढतीये. लग्न करून दिलंय लेकीचं, तुम्हाला त्रास झालाय. इमानदारीने सांगा बसलेल्या आयांनो, पहिला फोन कुणाला करता? आता ती फोन करायला आई शिल्लक नाहीये. भाऊजाईला फोन कराल का हो आता? भावाला फोन कराल? कारण माय ती माय असते. पांडुरंग न करू दादा. पिठामध्ये पाणी वतून मले पाजत जाय, हवा मले पिठामध्ये दिसली माझी माय, दिसली माझी माय. रोज माझा बाप लावी आईच्या मागं तुटं, पास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान, शिकून शान, शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार आहे. तेव्हा म्हणले मास्तर म्हणली दिसली माझी माय, दिसली माझी माय. दारू पिऊन मायला मारी जावा माझा बाप, खर खर कापे अंग लागे तिला धाप. कसायाच्या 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 दावणीला बांधली जशी गाय, तेव्हा मले गाई म्हणे दिसली माझी माय, दिसली माझी माय. काट्या कुट्या याचा याला माय गाई राणी, पायक नसे वाहन तिच्या फिरे आणवानी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्यालाही तिचं मानत नसे पाय, तेव्हा मले काट्या म्हणली दिसली माझी माय, दिसली माझी माय. म्हणून बसले म्हणून म्हणतो आनंदानं भरावी तुझी वटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझे पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माता धराव तुझ पाय, तवा मले पाया मंदी दिसली माझी माय, दिसली माझी माय. हंबरून वसरले फार गोडाई महाराज. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगीन. आई देवापाशी ग, आई तुलाच ग मागे, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाचा. आज कितीही नाही म्हटलं तरी या मातृ कुटुंबावर दुःखाचा डोंगर आहे महाराज. पांडुरंग त्यांना या दुःखातनं सावरण्याचं बळ देवो ही पांडुरंगाचरणी प्रार्थना. लक्षात घ्या, आज त्या आईनं 7-7 लेकराचं कुटुंब आपल्या खांद्यावर झेललं. काय कुळ पावन असेल, काय कुस पावन असेल की तिच्या पोटी एवढी सात्विक लेकरं जन्माला आली. या कुटुंबाने माझं कीर्तन ठेवलं म्हणून मी यांचे कौतुक किंवा आभार मानणार नाही. या कुटुंबाने माझं कीर्तन ठेवलं म्हणून मी यांचे आभार मानणार नाही दादा. पण यांनी यांच्या आईच्या पुण्यस्मरणाला कीर्तन ठेवलं म्हणून यांचे नक्कीच आभार. कारण यांना जाणीव आहे आपल्या आईच्या कष्टाची, तिने पाजलेल्या दुधाची. या 5ही पुत्रांचे मी मनस्वी आभार मानते. असेच आई वडिलांची कदर करत राहा. हा एवढा मंडप, एवढे सुंदर टाळकरी, गोड गायनाचे जे उत्कृष्ट मृदंग वादक, माईकवाले दादा, एवढा 8 तास त्यांनी यासाठी केला की इथून पुढे तुम्ही तरी सावध व्हा, वेळ जायच्या आधी जागे व्हा. मैं तो मंदिर गया पूजा आरती की, पूजा करते समय मन में ख्याल आ गया, कभी माँ बाप की सेवा
की ही नहीं, पाद पूजा कराने से क्या फायदा, कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा, कभी गिरती हुई को उठाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा। वेळ गेली ना, पुन्हा बोलण्यात अर्थ, इष्टी गेल्यावर स्टँडला जाण्यात अर्थ आहे का महाराज? आहे का? अर्थात नाही माय बापा. म्हणून सावध व्हा, सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला, नाही तरी गेला आता तरी पुढे नका करू नाश. आता झालं गेलं सोडून द्या, पण इथून पुढे तरी सुधरा. खायचं ती खा, प्यायचं ती प्या, आणि वागायचं तसं वागा. इथं बसलेले गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातावरी करा. इतकं व्यसनमुक्त गाव आहे का? योकही खात नाही. बरोबर बरोबर बरोबर. ज्याला सुपारीचं सुद्धा व्यसन नाही अशाने स्वाभिमानाने हातवरी करा. सुपारी सुद्धा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 झाले का? झाले का? मग बाकीच्या जेव्हा खाणारे हात वरी करा म्हणलं तेव्हा काय तुमच्या कानावरून वार गेलतं काय? मग जी गोष्ट मान्य करायची लाज वाटते ती करायची. तुम्ही म्हणून तुम्ही नाही, आमचे बी गुणाचे नाही. असं गावातलं म्हातारं मंडळ बसवा काकड्याला, ती देवाला म्हणतो उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सगळा. देव तुला उठवीन एका दिवशीला का? काकडा तरी नीट कर. अवघड आहे हो. खायचं ते खात जा. पिणारे तर लय वाईट महाराज. एकानं पिली, बायकोकडे गेला, बायकोला म्हणला तुला माहित आहे का? तुला माहित आहे? बायको म्हणली पिल्यावर तुलाच माहित असतंय. बायकोला म्हणलं गाववाली इडी इडी. बायको म्हणली का? मला सरपंच केला काय? म्हणली पिसाळ्यात वैपे दाड्याला कराय. म्हणला करून बघ. गाव बदलीन गाव. आमदार गेला, तालुका बदलीन तालुका. खदर गेला, जिल्हा बदलीन जिल्हा. पंत गेला, दृश बदलीन दृश. बायको म्हणली धुंदीत ये. दारूच्या नशेत लुंगी समजून माझा पर्कल घातलाय तो आधी बदल. कळलं त्यालाच कळलं, फक्त समजून घ्या, मनात लावू नका बरं का. अमृत छोड़ शराब पीता है, हरि के नाम से दूर भागता है. तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. क्या किया क्या किया क्या किया रे? क्या किया क्या किया क्या किया रे? तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. म्हणून तुम्हाला सांगते, नशा ही करनी है तो शराब की क्या करते हो? सुबह को पी ली तो रात को उतर जाती है. नशा ही करनी है तो हरि नाम की करो. एक बार चढ़ गई जिंदगी भर नहीं होती. नशा करें नाम स्मरणाची करें.